नमस्कार, माझं नाव दत्ता सोनकांबळे. गोविंद डेअरीच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांसोबत आज बऱ्याच गोष्टी म्हणजे दुधाशी निगडीत किंवा शेती व्यवसायाशी निगडीत. आज जर पाहिलं तर भारत आपला कृषीप्रधान देश आहे. तर आज या कृषीप्रधान देशामध्ये शेतीची अवस्था जर पाहत गेली तर खूप दुरावस्था झालेली दिसून येत आहे. त्याचं कारण म्हणजे शेतीमध्ये जे म्हणजे भरमसाठ औषध उपचार केला जातोय, म्हणजे रासायनिक खताचा मारा केला जातो. त्यामुळे शेतीची प्रत जी आहे तर वरच्यावर खालावत चाललेली आहे. तर त्यामध्ये जर आता शेतीला पुन्हा जीवनदान जर द्यायचं असेल तर आधुनिक म्हणजे सेंद्रिय पद्धतीने आपल्याला जर शेती करायचं म्हटलं तर आज सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला गायींचे गोटे आहेत, तर त्या गायीच्या गोट्यामधलं शेणखत किंवा गोमूत्र ह्यांचा वापर करून आपण जीवामृत वगैरे तयार करू शकतो. आपण त्याचा परिणाम म्हणजे जे रासायनिक खतांचा भरमसाठ आपण म्हणजे मारा करतो तर त्याला एक म्हणजे मूठ माती देऊन आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करू शकता. तर मी सर्वसाधारण पद्धत म्हणजे जीवामृत बनवण्याची कसं केलं जातं आणि जीवामृतचं महत्त्व काय आहे हे मी थोडक्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर जीवामृत म्हणजे एक खत नसून ते जीवामृत म्हणजे खत नसून ते एक कल्चर आहे. तर त्या तयार करण्यासाठीची पद्धत जी आहे तर 200 लिटर पाणी घ्यायचं त्यामध्ये आणि 10 किलो म्हणजे शेणखत घ्यायचं, फक्त देशी गायींचंच, याच्या गायीचं नाही चालत. त्याच्यामध्ये 5 लिटर गोमूत्र घ्यायचं, त्यामध्ये मुठभर माती घ्यायची, पण कुठली माती घ्यायची, वडाच्या झाडाखालची किंवा बांधावरली माती घ्यायचं, जेणेकरून त्यामध्ये केमिकल वगैरे नाही अशा ठिकाणची माती घ्यायची किंवा माळा रानामधली. तर त्याच्यामध्ये आणि 2 किलो गूळ टाकायचं आणि काय करायचं माहिती का, ते 200 लिटर जे द्रावण पाणी आहे तर त्या पाण्यामध्ये 10 किलो शेण मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये 5 किलो म्हणजे 5 लिटर गोमूत्र मिक्स करायचं, 2 किलो गूळ त्याच्यामध्ये मिश्रित करायचा आणि मुठभर माती टाकायची, 1 किलो बेसनचं पीठ टाकून सगळं मिश्रण एका म्हणजे मोठ्या काठीनं म्हणजे ढवळायचं आणि त्याच्यावर तळवट टाकून झाकून ठेवायचं सावलीमध्ये व्यवस्थित. तर दर दिवसाला म्हणजे सकाळ आणि संध्याकाळी एक वेळा ते मिश्रण ढवळायचं आणि व्यवस्थित बारदाना वगैरे टाकून थंड हे करायचं. 48 तासामध्ये जीवामृत तयार होईल. जीवामृत तयार झाल्यानंतर वापरण्याची पद्धत म्हणजे जीवामृत हे जेव्हा म्हणजे तयार झालेलं आहे तर ते 15 दिवसापर्यंत वापरता येते आपल्याला. म्हणजे एका एकरसाठी 200 लिटर ड्रिपमध्ये किंवा आपण डायरेक्ट पाण्यामध्ये सोडून त्याचा वापर करू शकतो. म्हणजे याचं महत्त्व काय आहे सांगायचं म्हटलं तर पांढऱ्या मुळांची संख्या वाढ होते. म्हणजे शेतीला जे म्हणजे खनिज म्हणजे पाहिजेत खनिज द्रव्ये तर ते पूर्ण आहार शेतीला मिळतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतीला म्हणजे जे पिकांना हिरवळ पाहिजे ती पूर्णपणे हिरवळ येते. मुळांची संख्या वाढल्यामुळं म्हणजे फळांचे पण भरघोस उत्पन्न निघू शकतो. हे महत्त्व आहे.